शिल्पाच रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आषाढ महिना सुरू झालेला आहे। आज आपण आषाढ महिन्यामध्ये बनवला जाणारा एक पारंपरिक आणि गोड पदार्थ बनवणार आहोत। चला तर मग गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या चविष्ट आणि खुसखुशीत अशा कापण्या बनवूयात। तर सगळ्यात अगोदर आपण गुळाचे पाणी तयार करून घेऊयात। त्यासाठी बाउलमध्ये घेऊयात अर्धा कप गूळ। हा गूळ आपण बारीक कापून घेतलेला आहे, म्हणजे तो पाण्यामध्ये पटकन विरघळला जाईल। त्यानंतर या गुळामध्ये टाकून घेऊयात अर्धा कप कोमट पाणी। आता हा गूळ आपण या पाण्यामध्ये विरघळवून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे। आता आपण हे गुळाचे पाणी बाजूला ठेवून देऊयात। त्यानंतर परातीमध्ये घेऊयात 2 कप गव्हाचे पीठ। हे गव्हाचे पीठ आपण स्वच्छ चाळून घेतलेले आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेऊयात 2 टेबलस्पून बेसन पीठ, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा वेलची जायफळची पावडर आणि त्यानंतर आपण 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेले आहे। हे तेलाचे मोहन आपण या पिठामध्ये टाकून घेऊयात। तेल गरम आहे, सुरुवातीला आपण चमच्यानेच हे व्यवस्थित मिक्स करूयात। तेल थोडेसे थंड झाल्यानंतर आता आपण हे हातानेच या पिठाला व्यवस्थित चोळून घेऊयात। त्यानंतर आपण जे गुळाचे पाणी तयार करून ठेवलेले आहे ते या पिठामध्ये टाकून घेऊयात। आता आपल्याला जसे लागेल तसे हे पाणी घेऊन आपण हे पीठ घट्टसर असे मळून घेऊयात। तर इथे आपले पीठ मळून झालेले आहे। तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपण घट्टसर असे पीठ मळून घेतलेले आहे। आता आपण हे पीठ एक 15 ते 20 मिनिट झाकून ठेवूयात। तर एक 20 मिनिट पीठ व्यवस्थित भिजलेले आहे। आता आपण हे पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊयात। त्यानंतर आता आपण या पिठाचे 5 समान गोळे करून घेऊयात। आता आपण याच्यातील एक गोळा घेऊन त्याला थोडेसे तेल लावून घेऊयात आणि आता हे आपल्याला चपातीसारखे लाटून घ्यायचे आहे। हे आपल्याला थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे, म्हणजे कापण्या छान खुसखुशीत होतात। थोडेसे लाटून झाल्यानंतर आता आपण त्याच्यावरती थोडीशी खसखस टाकून घेऊयात। त्यानंतर हे व्यवस्थित लाटून घ्यायचे आहे। आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा खसखस लावून घेऊयात। खसखस लावल्यामुळे या कापण्यांना छान अशी चव येते। आपली चपाती व्यवस्थित लाटून झालेली आहे। आता आपण सुरीने याच्या कापण्या कापून घेऊयात। शंकरपाळीच्या आकाराच्या आपल्याला या कापण्या कापायच्या आहेत। या आपण थोड्याशा मोठ्याच ठेवणार आहोत। तर इथे तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपण कापण्या कापून घेतलेल्या आहेत। या आपण थोड्याशा जाडसरच ठेवलेल्या आहेत। आता ह्या सर्व कापण्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। या अशाच पद्धतीने आपण आता राहिलेल्या कापण्या सुद्धा बनवून घेऊयात। त्यानंतर इथे आपण गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे। तेल व्यवस्थित गरम झाले की अशा पद्धतीने आपल्याला एक एक करून याच्यामध्ये कापण्या सोडून घ्यायच्या आहेत। तेलामध्ये बसतील तेवढ्याच कापण्या आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत।
आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून या कापण्यांना छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात। या कापण्या तळत असताना आपल्याला त्या एकसारख्या हलवायच्या आहेत, म्हणजे त्या दोन्ही साइडने व्यवस्थित तळतात। तर इथे कापण्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत। आता या कापण्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। आता अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व कापण्या लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घेऊयात। आपल्या सर्व कापण्या तळून झालेल्या आहेत। तुम्ही पाहू शकता कापण्यांना रंगही खूप छान आलेला आहे आणि तितक्याच त्या खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत। या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही या पद्धतीने कापण्या नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तसेच आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपल्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।